नमस्कार मित्रांनो, मी फिरदोस शेख ऑनलाईन वन युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, इंडियन ऑइल देत आहे मोफत सोलर स्टोव. तर त्याची ऑनलाईनची प्रक्रिया आपल्याला इथं म्हणजे लिंक सुरू झालेली आहे. आता जे आपले भारताचे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी यांनी जे एक वेबिनारला संबोधित करताना भारतातील सौर पवन आणि बायोगॅसची क्षमता आमच्या खाजगी क्षेत्रासाठी सोन्याच्या खाणी किंवा तेल क्षेत्रापेक्षा कमी नाही असे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी सांगितले. आता या वेबिनारला संबोधित करताना त्यांनी सांगितलं, भारताचा भविष्यातील विकास हरित वाढ आणि ऊर्जा प्रसारण या 3 स्तंभावर आधारित असेल. अक्षय ऊर्जेचे उत्पादन वाढवणे, अर्थव्यवस्थेत जीवाश्म इंधनाचा वापर कमी करणे आणि शेवटी देशात गॅस आधारित अर्थव्यवस्थेच्या दिशेने वाटचाल करणे. आता याचाच म्हणजे एक सोलर जो आहे स्टोव, तो इंडियन ऑइल जी आपली भारत सरकारची कंपनी आहे त्यांनी विकसित केलेला आहे. आणि जर हे आपण आपल्या घरामध्ये लावलं तर आपल्याला आयुष्यभर गॅस सिलेंडर विकत घेण्याची जी चिंता आहे ती संपणार आहे. आता हे जे सोलर पीव्ही पॅनल आणि याच्यामध्ये इंडोर म्हणजे याच्यामध्ये आपण घरामध्येच म्हणजे हा जो सोलर कुकिंग सिस्टम आहे हा वापरू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला मोकळ्या जागेत म्हणजे जाण्याची गरज नाहीये. फक्त सोलर पॅनल लावून त्याच्या जे वायर्स असतात ते आपल्याला घरामध्ये घेऊन आपण इनडोअर कुकिंग पण करू शकतो. आता याच्यामध्ये सोलर कुकिंग स्टोव जो आहे जे इंडियन ऑइलने विकसित केलाय, तर नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी NIT कालिकतने स्वयंपाकाच्या गॅसच्या वाढत्या किमती रोखण्याचा एक महत्वाचा मार्ग शोधला आहे. संस्थेचा असा स्टोव तयार केला आहे की जो केवळ सौर ऊर्जेवर चालणार नाही तर तुमच्या बजेटमध्येही येईल. आणि या सोलर पॅनल स्टोवमुळे LPGच्या वाढत्या किमतीपासूनही आपल्याला दिलासा मिळणार आहे. स्टोव सिंगल आणि डबल स्टोव या दोन्ही मॉडेलमध्ये उपलब्ध होणार आहे. कोणत्याही वीज पुरवठ्याशिवाय उत्पादने थेट आणि सौर ऊर्जेवरून वापरली जाऊ शकतात. आणि या अहवालानुसार ते घरगुती स्वयंपाकासाठी योग्य आहे. हे मॉडेल त्यांच्यासाठी देखील योग्य आहे असा जे सोलर कुकिंग स्टोव म्हणजे बाबत इंडियन ऑइलने दावा केलेला आहे. आता इंडियन ऑइल कॉर्पोरेशन पुढे सांगते, त्यात बसवलेले LED जी आहे ती घराला प्रकाश पण देणार आहे. सोलर पॅनल असलेल्या सिंगल स्टोवची किंमत साधारणतः 10,000 रुपये आणि डबलची 15,000 रुपये असणार आहे. आणि इतर मॉडेल्स मध्ये कंट्रोल पॅनलसह बॅटरी देखील उपलब्ध आहे. म्हणजे सूर्याच्या किरणांनी ते चार्ज होईल आणि नंतर तुम्ही ते कधीही वापरू शकता. आणि हे असा इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचा म्हणणं आहे. आणि बॅटरी स्टोवची किंमत जी आहे ती 15,000 रुपयाच्या जवळपास असणार आहे. आता देशातील सर्वात मोठी कंपनी इंडियन ऑइल कॉर्पोरेशनने बुधवारी स्थिर चार्जेबल आणि इनडोअर कुकिंग सोलर स्टोव लॉन्च केले, ज्याद्वारे तुम्ही नेहमी सौर ऊर्जेचा वापर करून स्वयंपाक करू शकता. तुम्हाला हा स्टोव एकदाच विकत घ्यावा लागेल आणि तुम्हाला कोणतेही देखभाल म्हणजे मेंटेनन्स चार्जेस नसणार आहे असा दावा जे इंडियन ऑइल कॉर्पोरेशनने केलाय. आता याचे ठळक जे फायदे आहेत याच्यामध्ये स्थिर रिचार्ज करण्यायोग्य आणि नेहमी स्वयंपाक घराशी जोडलेले घरातील सौर स्वयंपाक उकळून वाफवून तळून आणि बेकिंग अन्न शिजवणे त्याला कुकीज म्हणतात. उच्च सौर ऊर्जेचा वापर सुनिश्चित करण्यासाठी सूर्याद्वारे चार्जिंग करताना ऑनलाईन स्वयंपाक मोड, त्याच्यानंतर सौर आणि सहाय्यक ऊर्जा स्त्रोतांवर एकाच वेळी कार्य करते. कमी देखभाल आहे, लो मेंटेनन्स, वापरण्यास सुलभ आणि सुरक्षित. हायब्रिड मोड आणि 24 तास आठवडाभर हे ऑपरेशन म्हणजे याचा ऑपरेशन असतो. आणि सिंगल बर्नर आणि डबल बर्नर प्रकारामध्ये हे उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, याची जी प्री बुकिंग आहे ती सुरू झालेली आहे आणि त्याचं जी लिंक आहे https म्हणजे iocl.com/indoor solar cooking system या प्रकारे आहे.
आता आपण पाहूया याच्यामध्ये आपल्याला काय काय माहिती करायची. तर मित्रांनो, हे बघा प्री बुकिंग फॉर्म इंडोअर सोलर सिस्टम. तर ही जी लिंक आहे ही मी माझ्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये देईन, तिथून पण तुम्ही करू शकता. इथं तुम्हाला तुमचं नाव घ्यायचंय. जर तुम्ही या व्यवसायामध्ये पण म्हणजे तुम्हाला फ्रँचायझी घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या कंपनीचं नाव द्यायचंय. हे म्हणजे मॅन्डेटरी नाहीये. जे कंपनी म्हणजे ज्यांना फ्रँचायझी घ्यायची ते टाकू शकतात. आपण इंडिव्हिज्युअल वैयक्तिक घ्यायचं असेल तर आपलं नाव टाकायचंय, आपला ईमेल आयडी टाकायचंय, आपला इथं मोबाईल नंबर टाकायचे. त्याच्यानंतर इथं आपला म्हणजे राज्य स्टेट आपल्याला इथं निवडायचंय. त्याच्यानंतर जिल्हा आपण आता इथं समजा मी महाराष्ट्र जर सिलेक्ट केला तर मग त्याच्यानंतर इथं तुम्हाला जे सगळे जे जिल्हे आहेत महाराष्ट्रातले ते तुम्हाला इथं दिसतील. त्याच्या अगोदर तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर फॅमिलीची साईड. तर समजा फॅमिली आपण वैयक्तिक करणार असाल तर आपल्या जे फॅमिलीमध्ये किती मेंबर्स आहेत, 1 पासून तर 6 पेक्षा जास्त जर असेल तर 6+ आपल्याला इथं निवडायचं आहे. आणि जर एलपीजी नंबर ऑफ एलपीजी सिलेंडर तुम्ही म्हणजे सध्या किती एलपीजी सिलेंडर वापरताय तर तो इथं नंबर द्यायचा, तो आकडा इथं द्यायचा. त्याच्यानंतर सोलर पॅनलची जी अवेलेबिलिटी आहे, पॅनलला स्पेस म्हणजे 2 मीटर आहे का मग अवेलेबल नाहीये. तर जनरली आपल्याकडं म्हणजे अवेलेबल असतोच, आपण गच्चीवरती सोलर पॅनल लावू शकतो. तर इथं त्याच्या अनुरूप इथं टिक करायचे. त्याच्यानंतर मग इथं क्वांटिटी ऑफ सोलर कुकर रिक्वायर, किती क्वांटिटी. आता आपण म्हणजे 1 पाहिजे किंवा 2 जे काय इंडिव्हिज्युअल वैयक्तिक असेल तर आपण लिहू शकतो. ज्यांना फ्रँचायझी घ्यायची असेल तर ते इथं मल्टिपल जास्त स्टोर पण म्हणजे करू शकतात. आणि त्याच्यानंतर मग बर्नर किती बर्नरचा पाहिजे, सिंगल बर्नरचा पाहिजे की डबल बर्नरचा पाहिजे ते इथं सिलेक्ट करायचे. आणि तुमची काही याच्या संदर्भामध्ये क्वेरी असेल, तुमचं काही डाऊट असेल तर ते इथं डाऊट तुम्ही तिथं लिहायचे आणि इथं सबमिट करायचे. तर हे सबमिट केल्यानंतर मग तुम्हाला जे आहे तुमचा आता हे बुकिंग झालंय, तुम्हाला तुमचं त्यावेळेस हे ऍक्सेप्ट होईल तर त्यावेळेस तुम्हाला ते डिलिव्हर करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जे आहे म्हणजे सोलर सिस्टम वरती कुकिंग सिस्टम म्हणजे इंडोर कुकिंग सिस्टम आपण त्याला म्हणू, तर ही उपलब्ध आहे. आपण पण याचा लाभ घ्यावा. मित्रांनो, आजच्यासाठी आपण इथंच थांबूया. धन्यवाद. जय हिंद.